नमस्कार. तुमच्याकडे पण 2 लहान मुलं आहेत का? आणि त्यात एक बाळ तर एक थोडंसं मोठं आहे का? आणि त्यांच्यात सारखी भांडणं होत असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला नक्कीच याची मदत होईल. ह्या व्हिडिओमधील पुढील सर्व गोष्टी मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला करूया व्हिडिओला सुरुवात. प्लीज प्रेस लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल. थँक्यू. जर तुमच्या घरात पण 2 लहान मुलं असतील आणि त्यात लहान बाळ जे असेल ते 1 ते 3 वर्षाच्या कालावधीमधलं असेल आणि दुसरं मूल थोडंसं मोठं म्हणजे 5 ते 8 वर्षाच्या आसपास जर असेल, हा व्हिडिओ तुमच्या नक्कीच उपयोगी पडणार आहे. लहान बाळ आणि भावंडांमध्ये नेहमीच भांडणं होत असतात. जसं काही खेळण्यावरून, खाण्यापिण्यावरून किंवा अनेक वेगवेगळ्या गोष्टी, जसं काही तू आधी, मी मोठा आहे म्हणून मी आधी, तू लहान आहे म्हणून तू नंतर. ह्या अशा वेगवेगळ्या कारणांवरून प्रत्येक घरामध्ये लहान मोठ्यांमध्ये भांडणं होत असतात. तर अशा वेळी आपण कोणाची बाजू घ्यावी कधी-कधी तर आपल्याला कळतच नसतं. कारण दोघीही मुलं आपलीच असतात आणि दोघांचंही अगदी बरोबर असतं. पण कधी-कधी काय होतं, जनरली कळत नकळत आपण लहान बाळाकडे आपण जास्त ओढलं जातो. कारण आपल्याला फक्त हे कळतं की लहान बाळाला अजून समज नाही आहे, ते बाळ आहे, त्याला कळत नाही. आणि लहान बाळाचं एकच असतं वैशिष्ट्य, ते म्हणजे खूप रडतं, आरडाओरडा करतं आणि हवी ती गोष्ट ते पटकन मिळवून घेतं. पण याच्या अगदी विरुद्ध असतं ते मोठं बाळ, जे 5 ते 8 वयोगृपातलं असतं. ते मोठं असल्यामुळे बऱ्यापैकी शांत झालेलं असतं. रडणं, आरडाओरडा करणं हे त्याचं कमी झालेलं असतं. आणि प्रत्येक वेळी आपणही तू मोठा आहेस, तू समजदार आहे, तुला कळतं, बाळाला कळत नाही, ही अशी वेगवेगळी कारणे देऊन त्याला आपण गप्प करण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे की त्याच्या मनावर काय परिणाम होत असेल? ते जे 5 ते 8 वयोगृपातलं जे मूल असतं त्याला मुळातच सगळं समजत असतं आणि पुढे जाऊन ते त्याच्या लक्षातही राहत असतं आणि पुढे भविष्यातही तेच लक्षात ठेवतं. कळत नकळत आपण त्याच्या मनावर असं बिंबवत असतो की त्याच्याबरोबर भेदभाव होतोय किंवा लहान मुलाचेच जास्त लाड होत आहेत किंवा त्याचीच जास्त काळजी केली जाते. आणि मग एकूणच काय, कळत नकळत मोठ्या मुलाच्या मनामध्ये लहान बाळाबद्दल द्वेष निर्माण व्हायला लागतो आणि पुढे जाऊन तो खूपच वाईट ठरतो. म्हणून अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे ते बघूयात आधी. जर दोघंही भावंडांमुळे एखाद्या गोष्टीवरून भांडण होत असेल, खेळण्यांवरून भांडण होत असतील, ओढाओढी करत असतील, आरडाओरडा करत असतील, तर आपण आधी लहान बाळाचा विचार न करता आधी मोठ्याचा विचार करायचा. कारण मुळातच लहान बाळाला अजून पूर्ण समज आलेली नसते. पुढे जाऊन त्या गोष्टी त्याच्या डोक्यातही राहणार नसतात, लक्षातही राहणार नसतात आणि जी कुठली गोष्ट झालेली आहे ती त्याच्या थोड्या कालावधीसाठी त्याच्या लक्षात राहील आणि पुढे जाऊन तो विसरून जाणार असतो. म्हणून जर दोघं मुलांमध्ये भांडण चालू असेल एखाद्या खेळण्यावरून किंवा एखाद्या गोष्टीवरून, तर मोठ्या मुलाची बाजू घेऊन मोठ्या मुलाला सावरण्याचा प्रयत्न करायचा. त्यासाठी सर्वात आधी लहान बाळाकडे वळायचं. लहान बाळाला दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करा, जी त्याच्या खूपच आवडीची असेल, खूपच जवळची असेल, ती त्याला दाखवा किंवा त्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या गोष्टीकडे त्याला आकर्षित करा किंवा व्हिडिओ लावून द्या किंवा गाणी म्हणा किंवा त्याच्याबरोबर नाचा किंवा खेळा. आणि अशी लहान बाळं खूप चंचल असतात, ती लगेचच दुसऱ्या गोष्टीकडे आकर्षित होतात. त्यामुळे ते जरा सोपं असतं लहान बाळांना डिस्ट्रॅक्ट करणं. आणि मग लहान बाळाला डिस्ट्रॅक्ट केल्यानंतर तो इकडे गुंतल्यानंतर मोठ्या मुलाला असं जाणून द्या की आम्हालाही तुझी काळजी आहे, म्हणून आम्ही ही गोष्ट तुला देत आहोत. आम्ही तुझीही काळजी करतो, तुझेही लाड करतो, आम्ही कुठेही भेदभाव करत नाही. ह्या गोष्टी त्याला बिंबवून द्या. एखादी गोष्ट शांतपणे सांगण्यापेक्षा ती गोष्ट करून दाखवणे ते जास्त मनावर प्रभावित ठरतं. आणि पुढची गोष्ट म्हणजे मोठ्या मुलासाठी सुद्धा एक छोटासा असा स्पेसिफिक वेळ ठेवा. म्हणजे आपण लहान बाळ आल्यानंतर करतो काय, लहान बाळ आल्यानंतर आपण लहान बाळाच्या कामांमध्येच गुंतून जातो, लहान बाळाकडेच आपलं जास्त लक्ष असतं. तर असं न करता मोठ्या बाळासाठीही एक विशिष्ट वेळ ठेवा, जसं झोपण्याच्या आधीची वगैरे. आणि त्या वेळेमध्ये फक्त तुम्ही दोघं, आणि त्यावेळेस त्या मुलाबरोबर भरपूर शेअरिंग करा, भरपूर गप्पा मारा. अशाने तुमच्यामध्ये आणि त्या मुलामध्ये चांगलं बॉन्डिंग तयार होईल. एक चांगला मित्र तो तुम्हाला समजायला लागेल. याच्याने तोही खूप आनंदी राहील. आणि एक अशी विशिष्ट वेळ बघून
त्याला त्या लहान बाळाच्या कंडिशनबद्दलही बोला. त्याला समजवण्याचा प्रयत्न करा की लहान बाळ आहे ते, त्याला अजून कळत नाही, त्याचा मेंदू हा छोटासा आहे, त्याला सगळं शिकायचं आहे. तू लहान होतास तेव्हा तूही हेच करत होतास आणि बाळ मोठं झाल्यानंतर तेही तुझ्यासारखंच हुशार होईल. मग त्यालाही कळेल आपलं बाळ आता शिकतंय, त्याला आपण शिकवायचं, हे काय असतं, ते काय असतं. अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या मोठ्या बाळाला समजावून सांगा. एकदाचं की त्याला हे कळलं की ह्या बाळाला काही कळत नाही, की नेक्स्ट टाईम तो सुद्धा सपोर्ट करेल आणि ज्यावेळेस एखाद्या गोष्टीवरून दोघांमध्ये भांडण होईल तेव्हा तो स्वतःहून ती गोष्ट त्या बाळाला देईल. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीही मुलांना वेगवेगळं राहायला लावू नका, कारण ते त्यांच्या तेच डोक्यात राहतं आणि पुढे उठून त्यांना त्याची सवय लागते आणि मोठे झाल्यावर सुद्धा ते तसेच वागायला लागतात. ह्या सर्व गोष्टींचा मला खूप चांगला अनुभव आलेला आहे, म्हणूनच ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत, शेअर करत आहे. तुम्हालाही ह्या गोष्टींचा फायदा झाला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.